हां बस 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 इथे पुढे थांबव. हां इथे आलं घर तिचं. हां थांबव. चल बाय तू जा. मी येते तिच्याकडे जाऊन येते जरा थोड्या वेळात येईल. कोणी आहे की नाही घरात? अरे जान्हवी तू, व्हॉट अ ग्रेट सरप्राईज. ये बस ना. अगं ये. आज कसं काय येणं झालं? नाही म्हणजे आज मैत्रिणीची कशी आठवण झाली? अगं इथे जवळच आली होती तर म्हटलं जावं जरा मैत्रिणीला भेटून यावं. बरं झालं आलीस ते. किती दिवस झाले आपण तसे भेटलो नव्हतो. बाकी घरी सगळे बरे आहेत ना? काय म्हणते बाकी काय चाललंय? अगं हो सगळं एकदम मजेत. तुमची मंडळी कशी आहेत? सगळे ठीक आहेत ना? हो आमची पण सगळी मंडळी एकदम मजेत आहे. बरं बोल तू काय खाणार? अगं काही नको, आत्ताच ब्रेकफास्ट करून आली होती, आता काहीच नको. अगं असं कसं काहीच खाणार नाही? हा मी पटकन कॉफी बनवते, मस्त दोघी पीत पीत गप्पा मारूयात. चल मी पण येते तुझ्यासोबत किचन मध्ये, तुझं किचन पण बघते. चल दोघी तिथेच गप्पा पण मारूयात थोड्या, किती दिवसातून भेटलोय तसंही. हा चल ना तिथेच बसून गप्पा मारूयात, चल माझ्यासोबत. हा हे बघ माझं किचन. छानच आहे हा तुझं किचन, मस्त आहे आणि सगळं वेल अरेंज्ड आहे. हा तू इथे स्टूलवर बस, मी पटकन कॉफी बनवते आपल्या दोघींसाठी आणि मस्त नंतर बसून गप्पा मारूयात. काय गं घरात तू एकटीच आहे आणि बाकी मंडळी कुठे गेली? अगं हे गेली ऑफिसला आणि मिष्टी गेली स्कूलला, आता दोघंही संध्याकाळी येतील, तोपर्यंत मी घरात एकटीच. मग फुल डे एकटीच काय करते तू? काही नाही ग, घरातली कामं आवरता आवरताच अर्धा वेळ निघून जातो आणि मग बाकीचा वेळ असंच घरातलं काय काय पसारा आवरण्यात, टीव्ही बघण्यात आणि मग मोबाईल सर्फिंग मध्ये निघून जातो. तोपर्यंत हे दोघं येतातच. मोबाईलवर ते काय एवढं बघत बसतेस? काय असतं त्यात मोबाईलवर एवढं? अगं यूट्यूबला दक्ष स्वप्न क्रिएशन्स म्हणून एक चॅनल आहे, मस्त व्हिडिओ असतात त्यांचे, बघण्यात फुल टाइमपास होऊन जातो आणि काय काय शिकायला पण मिळतं. मी तर त्यांचे चॅनल सबस्क्राईब पण केलं आणि प्रत्येक व्हिडिओला माझा लाईक असतो ना असतो. मी तर म्हणते तू पण त्यांचं चॅनल सबस्क्राईब कर आणि लाईक करत जा, व्हिडिओ खूप छान असतात, तेवढंच तुझा पण टाइमपास होईल. बरं बरं नक्की करेल, मी पण लाईक करेल आणि सबस्क्राईब करेल त्यांचं चॅनल. एवढं तू म्हणते म्हणजे नक्कीच चांगलं असणार. माझं पण फुल डे तेवढंच टाइमपास होईल, मला पण काहीतरी एक नवीन शिकायला मिळेल. आणि तू इकडे कोणाकडे आली होतीस? अगं ते आमच्या शेजारचे आहेत ना, ते इथेच तुमच्या इथे साईडच्या सोसायटीमध्ये शिफ्ट झाल्यात, त्यांच्याकडेच आली होती त्यांना भेटायला, तर म्हटलं जाते जाते तुझ्या इथे पण फिरावं म्हणून मग तुझ्या इथे आली. बरं झालं आलीच, तेवढेच आपल्या गप्पा पण होतील आज. चल आपली कॉफी पण रेडी झाली, मस्त दोघी कॉफी घेत घेत गप्पा करूयात. ऐक ना मला एक सांग ना, तुझी सगळी भांडी एवढी चकाचक कशी ग, एकदम नवीनच्या नवीन वाटतात, काय करते तू मला पण सांग ना यार. अरे काही नाही, एकदम इझी आहे. चल आधी कॉफी घेऊ मग सांगते तुला माझी टेक्निक. अगं तू पण घे ना कॉफी. अगं हो घेते ना, ऍक्च्युली मला एवढी गरम गरम कॉफी पिता येत नाही. वाव छान झाल्या कॉफी, मस्त झाल्या. चल तर तुला आता मी माझी तांब्याची भांडी चमकवण्याची टेक्निक सांगते. हे बघ मी एका वाटीमध्ये डिशवॉशिंग लिक्विड घेतलं, त्यामध्ये मी थोडंसं सॉल्ट ऍड केलं आणि थोडीशी टूथपेस्ट ऍड केली आणि हे सगळं मिक्स करून घेतलंय. आता हा बघ कळकटलेला तांबा आहे, स्क्रबरवर हे मी लिक्विड घेतलं आणि सगळीकडे मस्त घासून घेतला. 2 मिनिटात तांबा चकाचक.
आता हा तांबा घासून झालेला आहे. मस्त आपण पाण्याने धुवून घेऊया तो तांबा. बघ कसं एकदम चकाचक निघाला की नाही. आता कोरड्या कपड्याने तो मस्त पुसून घ्यायचा. इझी आहे, झाला लगेच क्लीन. वाव, सोपं आहे ग. मी पण आता यापुढे असंच क्लीन करेल तांब्याची भांडी. मस्त एकदम. चल आता मी निघते, उशीर झाला खूप. जाऊन जेवण बनवायचंय अजून.